नमस्कार मित्रांनो, मी काव्या केकेस किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर आजची रेसिपी ही मालवणी स्पेशल रेसिपी आहे। तर मालवणी म्हटलं तर नॉनव्हेज आलंच। तर आज आपण बनवणार आहोत मालवणी शिंपले फ्राय। एकदम झटपट होतात आणि चवीला तर इतके अप्रतिम लागतात ना। मला खात्री आहे बघितल्यावर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा। तर शिंपले फ्राय बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते। इथे मी एवढ्या साईजचे मोठी 6 शिंपले इथे घेतलेली आहेत। 2 टेबलस्पून मी इथे जिंजर गार्लिक पेस्ट घेतलेली आहे। 2 टेबलस्पून इथे कोकमाचा रस घेतलेला आहे। अर्धा लिंबू घेतलेला आहे इथे मी। 2 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, 2 टेबलस्पून गरम मसाला, चवीनुसार मीठ इथे घेतलेला आहे। अर्धा टीस्पून हळद, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, 2 टेबलस्पून बारीक रवा आणि तेल घेतलेलं आहे। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे सगळ्यात आधी शिंपले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतरचे शिंपल्यातलं जे मांस आहे त्याला मास्टरसुद्धा म्हणतात, ते आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता इथे आपण मोठी शिंपले घेतले, त्याच्यामुळे ह्यातल्या आतलं जे मांस आहे ते मोठं आहे, त्यामुळे आपण ह्याला फ्राय करू शकतो। अशाच पद्धतीने मी आता चमच्याच्या साहाय्याने सगळ्या शिंपल्यातले मांस काढून घेते। तर तुम्ही इथे बघू शकता आपण शिंपल्यातलं सगळं मांस काढून घेतलेली आहेत। तर आता हे जे पाणी आलेलं आहे ते अजिबात आपल्याला टाकायचं नाही। त्याच्यापासून शिंपल्यांचं काट बनतं, जे आपण भाताबरोबर खूप चविष्ट लागतं। त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन। आणि ते गाळून घ्यायचं आपल्याला ते पाणी, त्याच्यानंतर यूज करायचं आहे। आता ही मासे पुन्हा एकदा मी फक्त एकाच पाण्याने धुवून घेते, जेणेकरून जर शिंपले सोलताना जर काय माती आलेली असेल तर ती निघून जाईल। तर मी इथे शिंपल्यातली मास्टर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत। आता ह्याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे। तर मी 2 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट इथे ॲड करते। आता इथे मी 1 टेबलस्पून कोकमाचा आगळ ॲड करते। जर तुमच्याकडे नसेल, नाही ॲड केला तरीही चालेल, पण कोकमाच्या आगळाने अजून थोडी जास्त चांगली टेस्ट येते। अर्धा लिंबाचा रस इथे मी ॲड करते। तुम्ही फक्त लिंबाचा रस ॲड केला तरीही चालेल। चवीनुसार आता इथे आपण मीठ ॲड करूया। 1 टेबलस्पून इथे मी लाल तिखट ॲड करते। त्याच्यानंतर इथे मी अर्धा टीस्पून हळद ॲड करते। 1 टेबलस्पून मी इथे गरम मसाला ॲड करते। तुम्ही ह्याच्याऐवजी तुमच्या घरचा जो मालवणी घाटी कुठलाही मसाला असेल तो ॲड करा। आता याला आपल्याला प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे। प्रत्येक माशांना आपला मसाला लागला गेला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित असा याला प्रॉपर मिक्स करून घ्या। तर इथे आपले शिंपले प्रॉपर मसाल्यांमध्ये कोट झालेले आहेत। आता याला मी एक 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करायला ठेवते। तर इथे 15 मिनिटं झालेली आहेत। आता आपण शिंपले फ्राय करायला सुरुवात करूया। तर प्लेटमध्ये इथे मी बारीक रवा घेतला होता तो ॲड करते। लक्षात ठेवा, मच्छी फ्राय करताना सुद्धा बारीकच रवा यूज करायचा आहे। इथे मी तांदळाचं पीठ ॲड करते। आपल्याला कधी कधी कोटिंग अळणी लागतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा चवीनुसार मीठ ॲड करा। आणि जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर लाल तिखटसुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकता, नाही ॲड केलं तरीही चालेल। आता मी याला प्रॉपर मिक्स करून घेते। तर आता आपण शिंपल्यांना रवा लावायला घेऊया। तर मी आता इथे एक मास्टर घेते, त्याच्यासोबत आपल्याला तो मसालासुद्धा घ्यायचा आहे, कारण ती थोडी ओली असतात ना, त्यामुळे मसाला त्याला चिकटत नाही। त्यामुळे मसाल्यासोबत आपल्याला प्रत्येक मास्टरना रवा लावून घ्यायचा आहे। तर जेव्हा आपण रवा लावतो तेव्हा माशांना व्यवस्थित असं आपल्याला प्रेस करून लावायचं आहे, जेणेकरून प्रत्येक कानाकोपऱ्याला आपल्या माशांना रवा लागेल आणि तो आपले जे शिंपले फ्राय ते क्रिस्पी फ्राय होतील। आता मी सगळ्याच माशांना अशाच प्रकारे व्यवस्थित असा रवा लावून घेते। तर तुम्ही इथे बघू शकता आपले शिंपले फ्राय होण्यासाठी रेडी झालेले आहेत। तर चला लगेच आपण शिंपले फ्राय करायला सुरुवात करूया। तर शिंपले फ्राय करण्यासाठी मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये एक मास्टर आपण ज्याला रवा लावून घेतलेला ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया। आणि आपले शिंपले हे मोठे आहेत, त्याच्यामुळे ते व्यवस्थित फ्राय व्हायला हवेत। तर मीडियम गॅसवर किंवा लो गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत। आणि त्यांना एका साईडने 6 मिनटं, दुसऱ्या साईडने 6 ते 7 मिनटं असे आपल्याला फ्राय करायचे आहेत। त्यामुळे फास्ट गॅसवर करू नका, तर ते करपतील लवकर आणि प्रॉपर आपले मास्टर फ्राय होणार नाही। तर 5 मिनिटं झालेले आहेत। आता मी माशांना पलटी मारून घेते। तर हळूवारपणे आपल्याला त्याला पलटी मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते तुटणार नाहीत। तर अशा पद्धतीने मी आता सगळ्या माशांना पलटी मारून घेते। दुसऱ्या साईडने सुद्धा आता आपल्याला मासा प्रॉपर फ्राय करायचे आहेत, त्याच्यासाठी मी थोडं तेल ॲड करते, म्हणजे खालच्या साईडने सुद्धा ते व्यवस्थित असे फ्राय होतील। तर 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता मी माशांना थोडा अजून क्रिस्पीनेस येण्यासाठी पलटी मारून घेते आणि अजून 4 ते 5 मिनिटं मी यांना फ्राय करायला ठेवून देते।
तर इथे मालवणी पद्धतीने शिंपले फ्राय आपले रेडी झालेले आहेत. वरून मी सजावटीकरिता कोथिंबीर ॲड करते. भन्नाट लागतात हे चवीला आणि मालवणीमध्ये शिंपल्यांना वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तर तुम्ही काय म्हणता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आवडली ना मालवणी पद्धतीने शिंपले फ्राय रेसिपी? मला खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी केकेज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.